वाढदिवसानिमित्त अन्य उपक्रम करण्यापेक्षा रक्तदान सारखा उपक्रम करणे हे सर्वांच्याच हिताचे आहे असा समाजोपयोगी उपक्रम सातत्याने सुरू असे प्रतिपादन मोहोळचे पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांनी केलं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान सेवा पंधरवड्याचे आयोजन करण्यात आलं आहे. त्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या प्रथम कार्यक्रमाचे रक्तदान शिबिराचे उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपचे तालुकाध्यक्ष सुनील चव्हाण होते. यावेळी लोकसेवक संजय श्रीजागर, तालुका सरचिटणीस रमेश माने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी 53 जणांनी रक्तदान केलंय. प्रास्ताविक शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक सुशील श्रीसागर यांनी केलं. यावेळी मोदींना शुभेच्छा देण्यासाठी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन तालुका सरचिटणीस महेश सोनी यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाजीयुमोचे तालुका सरचिटणीस गणेश झाडी, सागर वाघमारी, गुरुराज तागडे, अविनाश सुतार, महादेव पाटील, विष्णुपंत चव्हाण, सुशील मोठे आदींनी परिश्रम घेतलाय. त्यानुसार आपण आज हे रक्तदान शिबिर भरवत आहे. येणाऱ्या पंधरवड्यामध्ये
आपण गावातील स्वच्छता अभियान त्यासोबत फवारणीचे अभियान आधार कार्डचे शिबिर आणि आता नवीन निघालेलं की इलेक्शन कार्डला आधार कार्ड लिंक करायचं आहे त्याची शिबिर परिसर असेल किंवा कॅनडा परिसर असेल गेली दोन दशक आम्ही याच परिसरात वाढदिवस साजरा करतो खऱ्या अर्थानं माझी सगळ्यांना विनंती आहे की आपला वाढदिवस आपण साजरा करत असताना त्या वाढदिवस आणि समाजासाठी आपण कुठे उपयोगात आलो पाहिजे आणि वाढदिवस आपला साजरा करत असताना केवळ हार आणि सत्कार घेणं काय चुकीचं आहे असं मला म्हणायचं नाही परंतु समाजासाठी आपला वाढदिवस करणे लागला पाहिजे ही भावना ठेवून अंतर्मनामध्ये वाढदिवस साजरा झाला पाहिजे हीच परंपरा समाजामध्ये तरुणामध्ये यापुढे सुद्धा दिली गेली पाहिजे आणि परवा गणेश उत्सव झाला त्या गणेश उत्सवाच्या काळामध्ये मोळ तालुक्यामध्ये सायकलच्या तुमच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्वत्र उत्सव साजरा झाला आणि विशेष बाब म्हणजे मिरवणूकमुक्त गणेश उत्सव साजरा झाला आमचा सुद्धा भारतीय जनता पार्टीचा कायम विचार हाच असतो की डॉल्फिनमुक्त कुठली मिरवणूक व्हावी आपल्या मिरवणुकीमुळे आपण आपल्या राष्ट्रपुरुषाचे विचार प्रसारित करत असताना त्याचा जनतेला कुठलाही त्रास होऊ नये या भूमिकेतून आपण आपला विचार मांडला पाहिजे आपल्या काळामध्ये खरंच यापुढं आपण जेवढ्या दिवस या ठिकाणी आहात तेवढ्या दिवस सार्वजनिक कार्यक्रम असेच शांततेने मार्गाने साजरे व्हावे आणि आमचं सुद्धा त्याला कायम सहकार्य राहील सांगतो आणि आज या ठिकाणी कार्यक्रम झाला 15 दिवस आपल्याला कार्यक्रम घ्यायचे परवा मला वाटतं भुवनेश्वरला स्मशानभूमी स्वच्छता झाली आणखी बऱ्याच ठिकाणी काय काय कार्यक्रम झाले असे कार्यक्रम 15 दिवसांमध्ये आपण सर्वत्र दररोज कुठे ना कुठे 4 गावात कार्यक्रम व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि वाढदिवसानिमित्त आपल्या देशाच्या पंतप्रधानांना या राष्ट्रातला सेवा करण्यासाठी दीर्घायुष्य लावो एवढी प्रार्थना लागण्याचे करतो आणि माझी वाटतो प्राप्त सीएनसी आणि व्हीएनसी ट्रेनिंग सेंटर आमच्या ट्रेनिंग सेंटर मध्ये सीएनसी ऑपरेटिंग डिप्लोमा इन सीएनसी टेक्नॉलॉजी सीएनसी ऑपरेटिंग अँड प्रोग्रामिंग डिप्लोमा इन सीएनसी टेक्नॉलॉजी आणि सीएनसी प्रोग्रामिंग ट्रेनिंग उपलब्ध आणि हे सर्व कोर्सेस कॉलेज करून ही करता येणार जॉब न मिळाल्यास पैसे हमखास परत तर वेळ कशाला घालवता आजच आमच्या कार्यालयास एकदा अवश्य भेट द्या टेक्निकल इन्स्टिट्यूट 162 इन्फो पार्क बिल्डिंग पहिला मजला पुमा मेडिकल जवळ 7 रस्ता सोलापूर आणि एस इंजिनिअरिंग सिद्धेश्वर साखर कारखाना पेट्रोल पंपा जवळ सोलापूर मोबाईल नंबर 70 30 37 37 54 तसेच 95 27 00 00 03 तर एकदा अवश्य भेट द्या आणि आपला प्रवेश निश्चित करा